हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राइब केलं नसाल तर तुम्ही आधी ते सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे ते तुम्ही प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल। म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पटकन बघू शकता, तुम्हाला सर्च करायची गरज लागणार नाही। आणि चला तर मग आपण आपली रेसिपी सुरू करूया। आज आपण एक ऑथेंटिक म्हणजे एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे आपण टोमॅटोचं सार करणार आहोत। तर हे जास्त करून कोकणात वगैरे बनवलं जातं। अतिशय सोपी रेसिपी आहे। तर त्याच्यासाठी मी आता इथे हे 3 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत। तर आपल्याला आता त्या टोमॅटोचा गर लागणार आहे, तर त्याच्यासाठी मी इथे हे पाणी तापत ठेवलंय। तर आता टोमॅटो बुडतील एवढ्या पाण्यामध्ये आपण ते थोडंसं असं उकळून घ्यायचं। आपल्याला जास्त उकळायचं नाहीये। थोडा नरम झाला टोमॅटो की मग गॅस बंद करायचा आहे। आता या टोमॅटोच्या सारासाठी वाटण काढायचं आहे। आता मी इथे हे अर्धा नारळ आहे तर तो किसून घेतलेला आहे। त्याच्यासाठी इथे 1 चमचा धणे घेतले, हळद, लसूण, आलं, अर्धा कांदा घेतलेला आहे चिरून, आणि या काश्मीरी मिरच्या आहेत या भिजून ठेवलेल्या होत्या, तर मी त्या 4 मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहेत। तर आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। आधी आता मी या मिरच्या टाकून घेते, त्याच्यानंतर अर्धा कांदा, 1 चमचा धणे, आलं, लसूण, खोबरं टाकायचं आहे, आणि त्याच्यानंतर आपण याच्यात हळद टाकणार आहोत। आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, म्हणजे आपलं वाटण छान बारीक होईल। आता आपण ते मस्त फिरवून घेऊया याच्यात। आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे, बारीक झालंय आता ते। आता आपण टोमॅटो चेक करून घेऊया। तर आपले नरम झाले टोमॅटो, मध्ये चीर पडले त्याला, म्हणजे आपले आता टोमॅटो चांगले उकळून झालेले आहेत। आता टोमॅटो उकळून झालेले आहेत, तर आपल्याला आता त्याचा गर काढून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी मी आता मिक्सरच्या भांड्यातच ते थंड करत ठेवणार आहे। आता हे गरम टोमॅटो आपण ह्याच्यात ठेवलेले आहेत, पण आपल्याला ते पूर्ण थंड करून घ्यायचे। तुम्ही जर डायरेक्ट मिक्सरला लावलात तर ते पूर्ण उडण्याची शक्यता असते आणि आपण भाजलो जातो, त्याच्यामुळे कट करून घ्यायचे आहेत ते। त्याला अशा थोड्या सुरीने आतमध्ये चिरा द्यायच्या, म्हणजे जेणेकरून ते उडणार नाही अख्खा असल्यामुळे। आता आपण ते वाटून घेऊया। आपला आता 3 टोमॅटोचा जवळजवळ 450 मिलीलिटर एवढा गर आपल्याला मिळालेला आहे। आता आपण आपल्या फोडणीची तयारी करूया। 2 चमचे तेल टाकून घेते। तर तेल चांगलं तापेपर्यंत इथे मी हे लसूण घेतलेले आहेत आणि ते मी सालीसकट घेतले। आपण आता ते ठेचून घेऊया। आता तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी आधी राई, त्याच्यानंतर जिरं टाकायचंय, चिमूटभर हिंग टाकायचंय त्याच्यात, आणि इथे मी थोडा कढीपत्ता घेतलाय तो टाकते। आणि जिरं आपलं त्याच्यात फुलल्यानंतर आता हे जे आपण ठेचून लसूण घेतलेले आता हे सगळं मिश्रण आहे ते पूर्ण चांगलं गरम झाल्यावर त्याच्यात मी आता वाटण टाकणार आहे।
आता गॅस कमी करून त्याच्यात वाटण टाकायचंय. वाटण परतल्यावर त्याच्यामध्ये आता आपण हा गर टाकायचा आहे टोमॅटोचा. वाटण चांगलं फ्राय झालंय, त्याच्यामध्ये आता हा टोमॅटोचा गर टाकायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी टाकलंय. आता हा पूर्ण टोमॅटोच्या साराला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. चांगली उकळी आल्यानंतर आपण त्याच्यात मीठ टाकायचं. टोमॅटोचा सार आणि फिश करी याचं वाटण सेमच असतं, त्याच्यामुळे टोमॅटोचा सार खाल्ल्यानंतरही फिश करी सारखा त्याचा स्वाद येतो चांगला. आता आपला टोमॅटोचा सार पूर्णपणे तयार आहे, तर त्याच्यावर मी ही कोथिंबीर टाकते. टोमॅटोचा सार आता पूर्णपणे रेडी आहे. तो गरम गरम छान भाताबरोबर किंवा चपाती बरोबरही खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, थोडी वेगळी रेसिपी. आणि तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा. आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय कराल. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.